नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत कोथिंबीरचा पराठा. तर कोथिंबीरचा पराठा म्हणजेच आपण त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात कोथिंबीर टाकणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर मी इथं 1 वाटी गव्हाचे पीठ घेतले आहे आणि त्यामध्ये आपण बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालून घेणार आहोत. आणि नंतर आपण त्यामध्ये 1 मोठा कांदा कट करून ॲड करणार आहोत यामध्ये. आणि पाहिजे असेल तर आपण एक हिरवी मिरची पण कट करून टाकू शकतो. तर मी इथं 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आणि आपण आता 1 चमचा धने पूड मिक्स करून घेऊयात. आणि 1 चमचा आपण ओवा मिक्स करून घेणार आहोत. नंतर आपण 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद मिक्स करून घेणार आहोत. आणि त्यानंतर आपण आपल्याला पाहिजे तेवढं चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. आणि हे सर्व जिन्नस टाकल्यानंतर आपण हे मळून घेऊया. आधी कोरडेच जिन्नस एकत्र करून घेऊयात आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण त्याचे मळून घेणार आहोत.